नमस्कार. प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चपातीपासून अतिशय नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे चपाती नूडल्स. जर तुम्हाला हेल्दी काहीतरी हवं असेल किंवा नूडल्सला ऑप्शन म्हणून किंवा रिप्लेसमेंट म्हणून पाहिजे असेल तर ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. लाल बटनवर प्रेस करून चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी असणारे बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. तर इथे मी 3 शिल्लक राहिलेल्या चपात्या घेतल्यात. त्याची अशी आपल्याला गुंडाळी करून घ्यायची किंवा फ्लॅट असा रोल करून घ्यायचा आहे. एकदम राऊंड गोल इथे याचा किंवा रोल केलेला नाही आहे. धारदार सुरीच्या किंवा चाकूच्या मदतीने याची आपल्याला असे उभे स्ट्रिप्स कट करून घ्यायचे आहेत. ही अशा प्रकारे चपाती कट करून घेतल्यामुळे नूडल्सला थोडीशी सिमिलर होईल. तर इथे बघा, संपूर्ण रोल मी कट करून घेतला आहे आणि त्यानंतर हा आपला असा हलकासा सुट्टा करून घ्यायचा आहे. ह्या चपातीच्या स्ट्रिप्स मी थोड्याशा अशा टॉस करून घेते, म्हणजे मोकळ्या सुटसुटीत होतील. आता मेन रेसिपीला सुरुवात करूयात. पॅन गरम करायला ठेवून त्यामध्ये मी 2 मोठे चमचे तेल टाकले. तेल हलकसं गरम झालं की त्यामध्ये 2 मोठे चमचे बारीकसर चिरून घेतलेलं आलं आणि लसूण टाकायचं आहे. हे आवर्जून टाकावं, खूप छान चव येते. 2 हिरव्या मिरच्या अशा मध्यभागी चिरून घेतल्या, त्या यामध्ये टाकल्या. हलक्यासा आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा आणि शिमला मिरची दोन्हीही आपण टाकून घेणार आहोत. 1 मिनिटाकरिता मध्यम आचेवर हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हलकसं आता हे फ्राय झालंय. त्याच प्रमाणामध्ये आपल्याला बारीकसर उभा चिरून घेतलेला कोबी सुद्धा टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर का गाजर असेल ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. लगेचच आपण इथे चवीनुसार मीठ सुद्धा टाकून घेतोय. मिठामुळे ह्या ज्या भाज्या आपण यामध्ये टाकून घेतल्या त्या सुद्धा पटकन परतल्या जातील. पूर्णपणे या भाज्या मी परतवलेल्या नाहीये, एक साधारण 50% या स्टर फ्राय करून घेतलाय. आता यामध्ये मसाले आणि सॉसेस टाकून घेऊयात. 1 मोठा चमचा इथे मी बेडगे मिरची पावडर टाकते, जी की तिखट कमी आणि रंगाला अगदी लाल आहे. याचबरोबर अर्धासा चमचा किंवा 1 टीस्पून इथे आपल्याला विनेगर टाकायचं आहे. विनेगरचा वापर जास्त करायचा नाही, नाहीतर नूडल्स आंबट होऊ शकतात. 1 टीस्पून इथे आपल्याला डार्क सोया सॉस टाकायचा आहे. 2 मोठे चमचे रेड चिली सॉस आहे. 2 मोठे चमचे ग्रीन चिली सॉस आणि 3 मोठे चमचे इथे मी टोमॅटो केचप म्हणजेच टोमॅटो सॉस टाकून घेते. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये 2 मोठे चमचे शेजवान चटणी किंवा सॉससुद्धा टाकून घेऊ शकता. आता हे सॉसेस आपल्याला मिनिटभर मध्यम आचेवर हलकेसे फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण जो चपातीचा रोल किंवा चपातीचे स्ट्रिप्स कट करून घेतलेत ते यामध्ये थोडेसे सुट्टे करत हलक्या हाताने टाकून घेणार आहोत. हलक्या हाताने हे नूडल्स आपण मसाल्यासोबत किंवा सॉसेससोबत मिक्स करत जाणार आहोत. एकदमच हे परतवायचे नाही आहे, अगदी हलक्या हाताचा वापर करत आपण हे मिक्स करत जाणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियम टू हायस्ट ठेवायची. भाजी नसताना नुसती चपाती शिल्लक आहे आणि चटपटीत काहीतरी खायचं असेल, भूक लागली असेल तर ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. आता जवळजवळ हे चपाती नूडल्स तयारच झाले. अगदी शेवटी यावर मी बारीक चिरलेले स्प्रिंग अनियन टाकून घेते, म्हणजे ही कांद्याची भाजी आहे. गॅस इथे मी बंद केलाय. एकदा चांगलं मिक्स करून घेते आणि गरमागरम हे चपाती नूडल्स सर्व करायला घेऊया. नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करा, लहान मुलांना नक्कीच आवडेल. कशी वाटली कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन मस्त इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.